नमस्ते सर्वांना. तर आम्ही चाललो बाईला गावी सोडायला. किती वाजले बघा, रात्रीचे 4:50. आता इकडे तिकीट बुक करायची आहे. बुक युजिंग QR कोड. आपली तिकीट बुक झालेली आहे आणि ट्रेनसुद्धा आलेली आहे आपली. किती वाजले बाई? 5:43. अरे वा, नवीन सिस्टम. ड्रिंकिंग वॉटर, पिण्याचा पाणी. जावा. तर पाठी गेली गाडीने. ते भाईला रिझर्वेशनच्या डब्यात बसवलं आणि गाडी होती दिवा सावंतवाडी गाडी. बरोबर गाडी 6:20ला सुटली. 6:30 6:30 झाले सकाळचे. तर मी घरी जातो. पाण्यावरी उठानं लाटा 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 लाटा. इकडे बघा आमचे गायिका बसलेले आहेत. गायिकाचं जरा करेक्शन करायला हवंय. तर आता आम्ही तुमच्या समोर सादर करीत आहे. सादर करीत नाही, ते पहिला होता, आता नाही. आता आम्ही तुमच्या समोर सादर करीत आहेत एक गाणं जे गायिका आहेत हेमंत कुमार व लता मंगेशकर. तू यात नवीन व्हिडिओ बघते ना आपला, मग तू लाटा लाटा काढलीस ना. मी इकडे बघा मला पुस्तक आपले जे पुस्तक आहेत ना पूर्वीचे सर्व, मी कधी पुस्तकं फेकत नाही. बबी मला फेकायला लावत होती. तर मी असं उघडलं, किती घरात अडचण होते ना. तर हे बघा पुस्तकाची कंडिशन बघा कशी झाली ती. तरी पण मला आवडतात. मी नाही म्हणजे पुस्तकं फेकायला बघा. ते काय झालं, हे सुगम संगीतचं पुस्तक आहे. ते पप्पू आणि ताई पेटी शिकायला जायचे ना, तबला पेटी. तर तेव्हा मी त्यांना सोडायला जायची आणि मी आहे ना 1 तास त्यांचा कार्यक्रम असायचा, म्हणजे क्लास असायचा. आणि मी बाहेर बसून राहायची. तर लेडीज लोक यायचे, ते ना सुगम संगीतला बसायचे. तर त्यातलेच असे ओळखीचे झाले. आता मी फक्त या गाण्यात, ताई तुम्ही सुगम संगीत शिकायला बसा. आता या गाण्यातले मी 8 लाईन मम्मीला बोलायला सांगतो. मम्मीचे करेक्शन. आणि आय गेस हा गाणं खूप फेमस आहे. तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल. आपलं मराठी माणसाचं आपण सर्वांनी हा ऐकलं पण असेल. नॉन मराठीनी पण हा गाणं ऐकलेलं आहे. पण ह्याच्यात ना करेक्शनचं जे लोकांना म्हणजे ऐकून ना रॉंग बोलतात गाणं. बरोबर. तू पहिले बोल मम्मी. आई बापाची लाडाची लेक बोलते. बोल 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 ना. हसते काय? लोक बोलतात ते मी बोलते. लोक आता तू काय बोलतेस ते बोल. नाही आता बघ, जे कानावर गाणी येतात ना ते मी बोलते. हा तेच कानावरती जे तुझ्या कानावरती काय गाणी आले सांग. अशी बोलली ना. बोल जरा. आई बापाची लाडाची लेक हो लारी. थांबा, तू काय बोलली? आई बापाची लाडाची लेक. आपण लिरिक्स कसे आहे? आय बापाची लाडकी लेक मी लारी, असं आहे ते. तू काय बोलली? हो लारी. ते बोलतात ना गाणी. हा समोर आपलं रेडिओ मध्ये वगैरे असे ते गाणी नेक्स्ट लाईन बोल. नेक्स्ट लाईन बोल. उलट बोलतात ते. नेक्स्ट लाईन बोल. उलट गाणी बोलतात. नेक्स्ट लाईन काय नंतर काय? लाईन सांग. आय बापाची बोलते. आई बापाची लाडकी लेक हो लाडी. सारी पिवली गो नेसले अंजिरी साडी. आता इकडे मम्मीने काय बोललं? सारी पिवली गो ना. तर इकडे काय माहितीये? चोली पिवली गो नेसले अंजिरी साडी, असं आहे ते.
माझ्या केसान गो मालेला फुलेला चापा. बरोबर बोलले, हे बरोबर आहे. बरोबर आहे. माझ्या केसान गो मालीला फुलले चाफा. वास वास परमलिता वाऱ्यानं घेतय झोका. झोका आता झोका आता झोका बोलली. आता ह्याच्यात काय तुम्हाला सांगतो, वास परमालता वाऱ्याने घेतय झेपा. झेपा. हा आता मी झोका बोलली. म्हणजे नाही पण असं ना, असं गाणी पण बोलणारे असतात मी ना, हे ते का बोललो बोलतात माहिती ते का? आपण लक्षात ठेवतो नाही मी ना. का बोललो माहिती का मम्मी, आपण अशा थोडं पुस्तकामध्ये बघू गावी मस्त. पण कोणकोणत्या ठिकाणी बघतोय ना, आरती ना ते वर्ड्स वेगळे असतात आणि बोलण्यात ना बोलण्याचं ते वेगळं असतं. काहीतरी वेगळंच बोलतात. बरोबर. आरतीचे सर्व नालिन लोटांगण वंदिन चरण ते सगळं कसं बोलतात माहिती आहे ना. नंतर ते जे कठीण शब्द आहेत ना मधीच तिकडे काहीतरी ढकलतात वर. हा. पण हा गाणं मला लय आवडला. नत नाकात साजीरवाणी गलभर बर गला भरून सोन्याचे मणी कोली बाऱ्याची मी गोराणी रात पुनवेला नाचून करतय मोजा. नंतर रात पुनवेला नाचून करतय मौजा. हा. हेच ऐकायचं हे शिकली काय चुकत डोळकर डोळकर दर्याचा राजा. बघा पुस्तकाचा केवढा फायदा झाला. जुना पुस्तक ब्याला आम्हाला पण नाही फायदा मग किती झाला. ते आम्ही थोडे दिवस आहे ना सुगम संगीत शिकायला बसलेली माहितीये का. हा, थोडे दिवस ते हे गाणी सर्व नाही शिकवत होते, ते आपल्या पद्धतीने दुसरे गाणी ते शिकवत मम्मीला बोचके 4 गाणे ना वर्षभर शिकवत राहायचे. है ना? दोन लाईनी हा म्हणजे तर एवढे सर्व नाही शिकवत बसायचे, पण कसे लिरिक्स आहे तिकडे तुम्हाला दाखवतो बघा. हे पुस्तक कुठून आणलं ताई, लायब्ररीत जायची ना अभ्यास करायला, तिथे तिला हे सापडलं बुक, मग तिने मला हे आणलं गाण्याचं. आमची दिलू बघा. तर आता तुमच्या समोर दुसरा गाणं आम्ही सादर करीत आहे. तर गायिका आहे उषा मंगेशकर आणि आज आमची गायिका बसलेली आहे शुभांगी गिर. मला दाखव तरी. शालू हिरवा. शालू हिरवा तुमच्याकडे पण आहे का? शालू हिरवा कोणत्या कलरचा शालू आहे? लाल कलरचा असेल ना सर्वांकडे. काजलकडे कितीतरी पडले शालू आहे ना? हिरवा. शालू म्हणजे साड्या भरपूर, हिरवा कलर भरपूर आहे तिच्याकडे. आहे ना. चल आता तू गाणं म्हण बघूया. काय रॉंग असेल तर मी तुला करेक्ट करेल, ठीक आहे? तेव्हा तुम्ही पण थोडं वाचून बोलते ना. बोल. शालू हिरवा एंटरटेनमेंट. शाळू हिरवा पाचुनी मरवा वेणीत फेरी घाला साजनी बाई येणार साजन माझा गोऱ्या भाळी चढवा जाळी नवरत्नांची माला साजनी बाई येणार साजन माझा. व्हेरी गुड. बोलते वली वली भातुकलीचा खेळ ग लुटू पुटीचा संसाराची संपता आली वेळ ग. काय रेशी हा रेशीमी धागा तर विसरली मी आता. रेशमी धागा ओढीते मागे. आता रेशीम धागा. हा रेशमी रेशीम धागे धागे ओढीत मागे व्याकुल झाला जीव नाही व्याकुळ जीव हा झाला साजनी बाई येणार साजन माझा. नाही तुम्हाला एक सांगायचं आहे की आपण वेगवेगळ्या प्रकारचे गाणे ऐकतो, इंडियन फॉरेन, पण तुम्हाला एक सांगू, मराठी गाण्यात पण किती गोडवा आहे बघा. मराठी गाणी म्हणजे पहिली ऐकायचे ना माणसं, ऐकत हा राहायची. मलाही सुद्धा बघा, मी पण आता यंग जनरेशनच आहे, मी पण सर्व प्रकारचे गाणे ऐकतो, ते इंडियन असो, फॉरेनचे, बाहेरचे असो, कोणतेही. पण जेव्हा मी ह्याचे लिरिक्स वाचतोय ना तर खूप छान वाटतंय. तर अशा प्रकारे आपण आपल्या मराठी गाणींना पण परत असं वरती आणू शकतो. हा मराठी गाणी आहे ना चांगलीच, ऐकताना पण म्हणजे खूप छान वाटतंय. माणसं कशी ऐकत राहतील. हो एकदम अशी मस्त गाणी, वाटतं आणि मी मस्त. स्वतःहून असा मान आणि चाली हलवतो. पण त्यांच्या ना एकदम मस्त, एकदम प्रेमळ वाटतात. हा, एकदम. आता तुम्ही पुढचं येतं प्रेमाने तुला. बोलून आणि ऐकून घे. सूर गुंफिते सनई येते. मी आहे ना सर्व चाल बघून सगळं बोलू हा शकते. बघून बोल बघूया मग. पुढचे आता मम्मी किती लाईन बोलली? 7 बघून लाईन म्हणजे बोलली. कसं मी थांबू नाही शकत ना, म्हणजे थांबणार नाही. बोल. सूर गुंपिते सनई येते घडे चौघडा दारी वाजत गाजत घोड्यावरती येईल आता स्वारी
मी वरमाला घालीन त्याला मुहूर्त जवली आला साजनी बाई येणार साजन माझा मंगलवेली मंगलवेली मंगल काळी डोळा काग पाणी साजन माझा हा पतिराजा मी तर त्याची राणी अंगावरल्या शेलारीला बांधीन त्याचा शेला साजनी बाई येणार साजन माझा शाळू हिरवा पाचुनी मरवा बेनीत पेढी घाला साजनी बाई येणार साजन वा वा वा, क्या माझा. बात आहे. कोणकोणते लाईन तर असे वाटतात ना हे की हे सर्व- लाईनी जर आपण सांगितलं ना कोणाला तर इम्प्रेस व्हायचे कोणतरी, हा है ना? आणि हे गाणी आहे ना सर्व माझ्या म्हणजे पाठात अशी चाली आहे ना, मी एक पण चाल अशी याची विसरलेली नाही आहे. सर्व चाली येतात पण गाणी विसरली. मग आता का नाही तू करत? आता नाही करत, वेळ नाही ना. वेळ नाही तुका मंत्री का? वेळ नाही म्हणजे कसं माहितीये, औषध खाल्लं की झोप येते. मग आता हे करायचं मन मी हे पुस्तक म्हणजे बाहेर आता बंगारला देत होती आता मम्मी. सूर ताल सगळं आहे ना ह्याच्यामध्ये दिलेलं आता आहे. ह्याच्यात बघा ते पेटीमध्ये कसं वाजवायचं ना ते सुद्धा दिलेलं हा, आहे, पण आणि ते आपण नाही. बोलतो ते पण पण सध्या त्याचं- पुरती पेटी नाही या- वाजवायची, आपण हा, ह्याच्यावर या फक्त- गाण्याचे पण सूर पुढे दिलेले आहेत. तुम्ही सुद्धा असं म्हणजे म्युझिक हे असं आहे ना की सर्वांचं दुःख म्हणजे आपल्याला आतमध्ये दुःख असेल, मनात दुःख असेल. पाहते रे तुला पाहते, तुला पाहते रे तुला नको पाहू, आता पाहते. दुसरं गाणं लाव. गाणं कधी कधी मी चेंज करायला लावतो, मला जे आवडतं ते मम्मीला बोलायला लावतो मी. असे खूप गाणे आहेत. तोच चंद्र नको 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 तो नको, आधी नको. मराठी असं ओल्ड सॉंग्स मधलं तुमचा कोणता फेवरेट सॉन्ग आहे तो कमेंट मध्ये सांगा, है ना? आनंद मला तर ते लय आवडतं. ही चाल तुरु तुरु, ही चाल तुरु तुरु लय आवडते मला. येतं तुला बोलता? बोल. यात आहे का? असेल बघ, शोध. आम्ही शोधतो आणि तुमच्याशी बोलतो. 15 मिनिटानंतर आम्हाला अजून एक गाणं मिळालेलं आहे. तो गाणं नाही ना, तो ही चाल तुरु तुरु ह्याच्यात या पुस्तकात नाही आहे. नाहीये. तर आता तुमच्या समोर सादर करीत आहे गोरी गोरी पान. आणि हा आजच्या पुरता शेवटचा गाणं आहे, तुम्ही एन्जॉय करा. गोरी गोरी पान. चला. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी आण. गोऱ्या गोऱ्या वहिनीची अंधाराची साडी, गोऱ्या गोऱ्या वहिनीची अंधाराची साडी, अंधाराच्या साडीवर चांदण्याची खडी, अंधाराच्या साडीवर चांदण्याची खडी, चांदण्याच्या पदराला बिजलीचा हार, दादा मला एक वहिनी आण, चांदण्याच्या पदराला बिजलीचा हार, दादा मला एक वहिनी आण. वहिनीला आणायला चांदोबाची गाडी, चांदोबाच्या गाडीला हरणाची जोडी, हरणाची गाडी तुडवी गुलाबाची रान, दादा मला एक वहिनी आण. वहिनीशी गट्टी होता तुला 2 थापा, तुला 2 थापा तिला साखरेचा पापा, बाहुल्यांच्या परी होऊ दोघे आम्ही स्वार, दादा मला एक वहिनी आण. मी पुढचे आहे ना एकच लाईन बोलत गेली पटापट. क्या बात आहे, क्या बात आहे. काय कॅमेरा ठेवला खाली काय वाजवला. कारण ते लाईनी आहेत ना डबल डबल बोलायचे. मग सध्या पुरते आम्ही एकच बोललो. हा. आणि तुम्हाला गोरी गोरी पान कशी वाटली ते पण आम्हाला सांगा कमेंट करून. आणि असं तुम्ही सुद्धा सर्वांना घरी बसून असे काहीतरी गाणे बरा पुस्तक घ्यायचं, पुस्तक हवा असलं तर आपचा घेऊन जावं पुस्तक. पान पान निघालंय. हा, ते इंडेक्स पेपर पण कुठे ते माहित आहे, इकडे तर तिकडे झालं सर्व. चला आता काय जेवायचं. आता जेवायचं. आज जेवायला आमच्याकडे आहे ना मटकीची भाजी आहे, वरण आहे, चपाती आहे, भात आहे आणि डेझर्ट मध्ये औषधं आहेत. झाल्यानंतर जर औषध खरं सांगते, देवासाठी आहे ना खूप म्हणजे माझ्यासाठी प्रार्थना करा की ती लवकर औषधं बंद होते किती तुझे बाबा. औषध आहेत माहिती का? लय मला कंटाळा आलाय ती औषधं खाऊन.
कमीत कमी 9-10 गोळ्या खातेस तू दिवसाचे. हा आणि आता डॉक्टर पण नाही ना, ते मला गोळ्या आहे ना तेच घ्यायला आणि लागतात ह्याचा सिस्टम मी तुम्हाला सांगतो. मम्मीच्या फक्त 3 गोळ्या चालू होते. हा. ठीक आहे, मम्मीने ते 3 गोळ्या प्रॉपरली जसं शेड्यूल होतं त्याप्रमाणे नाही घेतलं. त्यामुळे ते 3चे 9 झाले. तर तुम्ही सुद्धा जर डॉक्टरांनी तुम्हाला आता मेडिसिन पण दिलेल्या आहेत ना, 9चे आहे ना, 9चे परत 3 होतील, पण डॉक्टरच नाही ना, डॉक्टर गेलेत बाहेर गावी. तर तुम्हाला पण असंच म्हणजे दुसऱ्याकडून सीख घ्या की डॉक्टरांनी जर तुम्हाला मेडिसिन्स दिलेत तर ते बघा. बॉडी जर तुमची व्यवस्थित झाली, तुम्ही जर व्यवस्थित झालं तर ते डॉक्टरांना बंद करू द्या. तुम्ही स्वतःहून डॉक्टर बनून बंद नका करू, कारण डॉक्टरांना ज्ञान डॉक्टरांचं असतं, आपल्याला ज्ञान बलतच असतं काहीतरी. म्हणून मी आता ना तेच गोळ्या खात राहिली आहे नाही तरी पण डॉक्टरकडे जाईपर्यंत. आता नेणार आहे. त्यांचे मेन डॉक्टर तर नाही, ते फॉरेनला गेले जे मम्मीला हे करतात. तर त्यांचे असिस्टंट डॉक्टर त्यांच्याकडे मम्मीला नेणार आहे आणि फॉलोअपसाठी नेणं गरजेचं आहे 3-3 महिन्यांनी 2-2 महिन्यांनी. ओके, तर आता आम्ही प्रॉपरली जेवून घेतो. आणि तुम्हाला पण व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुमचं पण कोणतं गाणं आवडीचं तेही सांगा.